त्याच्याविषयी विशेष असं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला स्मिता काळे मॅडम लाभले. तर मुलीनं तुम्हाला सांगायचं झालं तर आपलं हे जे मुली तुम्ही आहात किंवा आपण सगळ्या स्त्रिया आहोत, त्या स्त्री जीवनामध्ये परमेश्वराकडून आपल्याला मातृत्वाची एक देणगी मिळालेली आहे. आणि या देणगीमध्ये प्रामुख्यानं मासिक पाळी येणं किंवा वयात येणं ही जी संकल्पना आहे, त्या संकल्पनेमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये शारीरिक असतील, भावनिक असतील, मानसिक असतील, कुठल्या कुठल्या प्रकारचे बदल होतात आणि समाजामध्ये काही गैरसमज आहे किंवा अंधश्रद्धा आहे, या अंधश्रद्धांना आपण सामोरं कसं जायचं या संबंधीचं डॉक्टर स्मिता काळे मॅडम आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तर त्याच्या संबंधीची जर ओळख सांगायची झाली तर आपल्या गावामध्ये तुम्ही स्टँडवरनं जाताना त्यांचा दवाखाना भेट पाहिलेला असेल किंवा त्यांच्याकडून काही जण उपचार पण घेत असतील, तर ह्या स्मिता मॅडम प्रामुख्यानं त्यांनी अनेक पुरस्कार मिळवलेले आहेत. त्या पुरस्कारांच्या मध्ये त्यांनी रोम इथं इटली इथं जागतिक स्तरावरचा आयुर्वेदामधला पुरस्कार मिळवलेला आहे. त्याचप्रमाणे गोवा इथं ब्रेस्ट पेपर प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी पुरस्कार मिळवलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या गावामध्ये जी चैतन्य शिक्षण संस्था आहे त्या चैतन्य शिक्षण संस्थेचा पण त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे जयपूर येथील प्रामुख्यानं समाजसेवेसंबंधीचा पण त्यांना खूप चांगल्या अशा प्रकारचा पुरस्कार मिळालेला आहे. असे जवळजवळ 9-10 पुरस्कार त्यांना मिळालेले आहे आणि अशा पद्धतीचे जे व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती. आज आपल्याला आपल्या शाळेत येऊन किशोरवयीन मुलींचे आरोग्य कसे असावे, त्यांनी जपणूक कशी करावी, महिन्या महिन्याला काय होतंय आपल्यात, आपल्यात बदल काय होत आहेत, ह्या सगळ्या माहिती देणाऱ्या आपल्या शाळेत येऊन डॉक्टर स्मिता काळे यांनी आपल्याला माहिती दिली, चांगल्या प्रकारे माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार. माझे नाव भूमिका चंद्रकांत चव्हाण आहे आणि आपल्या शाळेमध्ये आपल्या चांगल्या डॉक्टर स्मिता काळे आम्हाला लाभल्या डॉक्टर आणि त्यांना आम्हाला चांगल्या प्रकारे आपल्या आम्हाला शिक्षण चांगलं दिलं, म्हणजे आपण कसं राहायचं, आपण पिरियडमध्ये कसं वागायचं, कसं जपणूक करायची ते सांगितलं, त्याबद्दल मी आग्रह. आम्हाला तुम्ही सांगितलं की वेगवेगळे पॅडाचं उपलब्ध आहे पिरियडमध्ये वापरायला ते आणि त्यातले कुठले आमच्या हेल्थसाठी चांगले आहेत ते पण सांगितलं. म्हणजे ही एकदम माहिती तुमच्यासाठी नवीन होती, तुम्ही हे आधी कधी पाहिलं नव्हतं. ठीक आहे, असं जे नवीन होतं आणि अजून कुठली माहिती कळाली का? म्हणजे आपल्या गर्भाशयामध्ये म्हणजे मासिक पाळी ठराविक, म्हणजे मासिक पाळीमध्ये फक्त अंगावरून फक्त 4 दिवस जाणे हे नसून त्याच्यामध्ये अजूनही काही टप्पे असतात, हे तुम्हाला नव्यानं कळालं. बरं, आज आपल्या शाळेत शाळेने जो कार्यक्रम राबवला किशोरवयातील मुलींचे आरोग्य, त्यामध्ये आज प्रमुख वक्ते लाभले ते डॉक्टर स्मिता काळे आणि अध्यक्ष लाभलेले डॉक्टर शाळेचे प्राचार्य डॉक्टर कांबळे सर, दीपिका कांबळे सर. तसेच या कार्यक्रमामध्ये डॉक्टर स्मिता काळे यांनी आम्हाला जे माहीत होतं पण त्याचं मेन्स्ट्रुअल कपचे फायदे माहीत होते, टॅम्पॉन्सचे फायदे माहीत होते पण तोटे माहीत नव्हते, त्याबद्दल नक्कीच खूप चांगलं मार्गदर्शन झालं आहे. त्याचबरोबर जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत त्याचे जे म्हणजे एक्स्ट्रा जे इन्फॉर्मेशन होतं ते सुद्धा कळालेलं आहे. त्याबद्दल मी शाळेकडून आणि पूर्ण वर्गाकडून त्यांचे धन्यवाद देते आणि आभार. मी आम्हाला म्हणला बघा, समाज संरक्षण शास्त्राच्या तासाला बऱ्यापैकी आम्ही सगळ्या लेडीज असेल, शेवटचे 2 तास असतात. त्यावेळेला मी आता मी विबल आहे, मला वाटतं मी सुरुवातीची आता माहिती सांगायला चालू केलेली आहे बरोबर होय ना. त्याच्या पुढचा पण मॅडमनी सांगितला बऱ्याचशा गोष्टी मला सुद्धा माहिती नव्हत्या, त्या बऱ्याचशा गोष्टी मला सुद्धा काय झाल्या या कार्यक्रमात मॅडमनी सांगितलेल्या माहितीचं माहिती झालं. आणि निश्चितच तुम्हाला या माहितीचा उपयोग आत्ता पुढं भविष्यात लग्न झाल्यानंतर त्या सगळ्या माहितीचा तुम्हाला काय होणार आहे, उपयोग होणार आहे आणि त्याचा उपयोग तुम्ही निश्चितच करून घ्याल अशी एक मला आशा आहे. आणि घरामध्ये तुमची आई जर म्हणजे अज्ञान असेल, संज्ञान नसेल, निरीक्षर असेल,
तर तिला सुद्धा तुम्ही ही माहिती आम्हाला शाळेमध्ये अशी सांगितली असं सुद्धा तुम्ही सांगू शकता. म्हणजे या माहितीचा खूपच फायदा झाला मुलींना आणि अगदी छान पीपीटीच्या द्वारे मॅडमने ही माहिती सांगितली. त्याबद्दल मी स्वतः डॉक्टर स्मिता काळे मॅडमांचं व्यक्तिशा आणि शाळेकडून आभार मानते.